काय काय करतो करतोय देवा कोंबो दिलो देव पारसो हा तो शिजयतोय तिला जाय तिला जवळपास हा होय झाला डोळे फुटले आधी धुरा तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड आफ्टरनून आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी आज रविवार असा, तर आजचा ब्लॉग असतो मालवणी. आणि आज काही जाऊक पण नाही. आज तुमका माहिती आहे आज इलेक्शन असा, निवडणूक. त्याच्यामुळे हेच गेले भाड्यांका. त्याच्यामुळे भाड्याचं पण काही दाखवक नाही, कारण गावातल्या गावातच होते, बाहेर काही जाऊक नाही. तर त्या गडबडीत चुकलेला आता म्हणजे असं चालू काहीतरी असा. आणि चुलीर जेवण म्हणतो म्हणजे आज देवपण. आज दिवस आहे बघा, काय पकडले नाही आता आईने देवपानाक रविवार धरलेनी. तर आज देवपान असा. तर कितपर्यंत पोहोचला तर आता बऱ्यापर्यंत जायतच येईल. तरी पण तुमका दाखवतोय थोडाफार शिजत येईल. आता बनवल्याने कशा प्रकारे आता चुकला तर असो, बघू गावला हीच मोठी गोष्ट. आणि मी आता येईल बऱ्याच जण, खूप वेळ झालो मग जाऊन येऊन. आईला येत होते शाळेकडेच असता निवडणुकीत आपलं इलेक्शन. तर मी जाऊन दिले सकाळीच. हे बघा निशाणी आई पण जाऊन दिली. हे बघा तुमका दाखवायचं कितपर्यंत जायत इला. आणि चुलीवरच असं तर नक्कीच आणि उकळाला झालं, उतरुकच झाला तरी पण तुमका नजर मारून आणते. चला तर मंडळी, जसं की तुमका बोललेलं आहे चुलीवरचा आणि बऱ्यापैकी होतं जिल्हा. आणि सेपरेट काय चूल नाही आमची, तर न्हाणी म्हणजेच आंघोळीसाठी पाणी तापवतो ना, त्याच चुलीवरती केला. आणि एका चव कशी असते या तुमका सांगूची गरजच नाही. आणि आई आमची जबरदस्तच करते, त्याच्यात काही विषयच नाही. मल लावून एकदम मध घाला आणि आमच्याकडे जेव घ्या. हा बाजूकच असं रस्त्यावर घर आमचं, तर मध घाला आणि जेव घ्या. आता उद्या बघतोय तर उद्या यशा, तर उद्या काय नसताला तुमका उद्या कधी दिसताला त्याच सांगतोय. उद्या दिसताला म्हणजे जेव्हा दिसताला त्या दिवशी आमच्याकडे काय नसताला, त्या दिवशी काय नसताला. आणि आमचं अचानक ठरतं. मेन विषय काय अचानक ठरतं मला काय माहित नाही. देवपान असं आहे. मी आता इले तर मला कळलं देवपान आमच्याकडे. ह्याच्यात मसाला टाकू थोडं. हा मसाला टाकू मसालो सफेद दिसतात तेव्हा. मावशीने गेली मध घालू. मावशीने येतली ना. हा त्यांच्यात नवसाचं कोंब होतं. हो मावशीच्या आणि हा भूतबाग देवचं होतं. हा आमच्या देवाक म्हणजे आमच्याकडे भूतबाला मावशीच्या नवसाचो कोंबो दिलेला असा मंडळी. तर त्याचा देवपाना थोडक्यात मध घालू गेली. मध घालून गेली. तर आता ती येली काय तू लवकर राहतो ना काय कुठं नाही ना. काय करू उगाच नाही जाणे. मग रात्री भाडा ट्रेन 9:30. मग रात्रीच हो रात्री. जो आजचा दिवस आरामच कर. आजचा दिवस आराम. आणि परत सकाळी ते पाहुणे बाजूवाल्यांचे पाहुणे एक्सपायर झाले. हा मंडळी, ते मंगेश पुजारी म्हणून ते भेटायला यायचे होते. हो तर जरा आता शुद्ध मध्ये मारतो, जरा भेटायला यायचे होते. तर त्यांना सॉरी खरं तर मेसेज केला, पण ते बाजूवाल्यांचे पाहुणे त्याच्यामुळे मी बोललो घेऊन गेलेला. तसं कमेंट करून सांगितलं मी. त्यांचा काय नंबर नव्हता माझ्याकडे. आता त्यांना वाईट वाटलं असेल मी आलो नाही म्हणून. तर मुद्दाम म्हणून असं काय नाही. तर भाड्याला त्यांना सोडायला गेलो अचानक. सॉरी परत आलात की नक्की भेटू. मुंबईवरनं जर आला असेल तर जाताना नक्की कॉल करा. आणि कधीतरी अशी आहे की आमच्या घरी येऊन जा, म्हणजे मी कुडामध्ये घेऊन येईन तुम्हाला घरी. तर नक्कीच भेटेन आणि चांगलं वाटेल मला भेटायला खरंच. तर पहिला तर मनापासून सॉरी. आणि आमचं सकाळपासून चाललेलं जा आधी कुडाला जाऊन भेटून ये, पण अचानक ते तयारी झालेली आणि ते सांगायला आले फोन आलाय जाऊया. त्याच्यामुळे गेलो मी. तर मंडळी आणि आमचा रेडी जायचं चिल्ला असा. आणि झाला आता मावशी आणि इल्यावर मसाला टाकल्यावर झाला. मग तुम्ही आज जेवकच बसशे. मावशी आणि तुमका आज दाखवते बारको मावशी मावशी आणि बरेच दिवस दाखवत नाही मावशी बी. तर तुमका बघू गावतले. आणि आज म्हणजे काय बीए पास. हा त्या दिवशी कोणतरी विचारलं ना ग्रॅज्युएशन कशात केलं. हा बीए मधनं केलंय. तर खूप जणांना वाटतं बीए किती केलं म्हणजे तुका काही येत नसताला. म्हणजे 12वी सायन्स आणि नंतर परिस्थिती अशी इल्ली का बीए करूचा लागला. मॅनेजमेंट करून लास्ट मग बीए करूचा लागला. आता काय घ्याई बीएससीचं ऍडमिशन कॅन्सल केला. नंतर मग हॉर्टीचा बरे दिवस बघतो ना, तितकेच वाईट दिवस बघलेले असत. खतरनाक वाले. चांगला होता ना, चांगलाच नव्हता. त्याच्यामुळे आम्ही होता असा. आणि आता ग्रॅज्युएट रिक्षावालो मंडळी. मोठी गोष्ट काय माहिती आहे माका, ओमकार बोलो ब्लॉग्स मला ओळखत नाही. ग्रॅज्युएट रिक्षावाले म्हणून लोक आवाज देतात, म्हणजे आवाज देत आहेत मंडळी. तर खूप चांगलं वाटतंय. आणि वेगळी ओळख झाली. त्या दिवशी आई मी एका गेले माहिती वडापाव खाऊ. ते वरनं एक नवरा बायको म्हणजे मी गाडीनं उतरत होतो ओरडतात एक ग्रॅज्युएट रिक्षावाला. आज काही शूट केला काय नाही. ऐकून चांगलं वाटतंय की नवीन नावाने एक नवीन ओळख मिळते आमच्या शहरातनं. आणि खूप सपोर्ट करताय. तर मंडळी पहिली गोष्ट तर जे कमेंट करतात आमच्यासाठी चांगल्या आणि वाईट कोणी पण वाईट तर करत नाही, तरी पण कुठची पण कमेंट असू नये, सगळ्यांना मनापासून थँक्यू आमच्याकडनं की कमेंट तुम्ही आमच्यासाठी करताय. किंवा जर कधी बघताय म्हणून कमेंट करताय, बघताय महत्वाचं. कधी लाईक द्यायला राहून जातं मंडळी गडबडीत आणि भाड्याच्या याच्यामुळे. मध्ये फोन कोणाचे आले तर मी पटकन उचलत नाही, रिप्लाय द्यायचा राहतो. तर सगळ्यांना मनापासून थँक्यू. असं राहिलेले रिप्लाय आम्ही व्हिडिओ ब्लॉग मध्ये सांगत जाऊ.
सो बघूया आता मावशाने कधी येत आहेत. आता हे तर होतं झालंय की झालं की लगेच जेवायला बसू. पक्कीची आजी आई गेलेली पंढरपुरात ना, हां मग ती भेटायला येतली मावशी. हां पंढरपूरला गेलेले ते मावशांच्या घरी जाऊन येणार आहेत. पंढरपूरला मग ती घरी जाऊन येणार आहे. आणि इलेक्शनचा मंडई जोर तिकडे आहे, रस्त्याच्या तिकडे बाजूला सगळं दिसते. इकडे चालू आहे. तर बघूया किती वाजता येतात. आता भेटूया मावशाने आल्यानंतर. तिला जाय तिला जवळपास झाला डोळे फुटले आधी झाला तो पॉवरफुल दिसता हा. पप्पा सांगतात म्हणजे खरोखरच वाटतं पॉवरफुल. कलर कसलो इला बघा म्हणजे खतरनाक जबरदस्त. आईची मेहनत कामा गुम झाली या. स्वार लागतं बाहेर ना त्याच्यामुळे हैराण झाली. त्यामुळेच आम्ही वाडी ठेवून घेऊया तो सर. हो चला सर वाडी तू काढ, मी तेवढं ठेवतोय. पाना पुसाक चांगलेली पानार जेव आज पानार जाऊया. पानार मजा येते. पानार उलट मजा येते म्हणजे पानार. तर यावं सगळ्यांनी जेव यावा मात्र जेव आठवणी भाजलेत किती दिवस अर्धी लोकांचे. दोन झाले पावणे 2 झाले. भूक लागली यावं. टाइम माराने तर बघून टाइम असं आठवणार नाही आता. चला तो उतर चला मंडई जाऊया पटापट वाडी जेवायला ठेवून घेऊया. आणि आधी उचलू आता. उचलते. हो झाला पटापट उचलला आणि सामान काय झाला. तर मंडळी वाडी रेडी झालेली आहे आणि आता आम्ही देवाक ठेवूक जातो. तर वरच्या घराकडनं सुटलो आणि हे असे बरोबर आमच्या जुन्या घराकडे बाहेर पडलो. खालच्या घराकडे नको तुमका व्हायला घाल नाही, पण तुमच्या वाडी आम्हीच घालते. मंडळी हे माडात ठेवू काय, कारण भूतोबाची वाडी असा ना पप्पा. मावशीचा नवसाचा कोंबो तो आमच्याकडे भूतोबा गारणा घातलेला होता, त्याच्यामुळे त्यांचा काम झाला त्यांनी फेडल्याने. तर वाडी अशा प्रकारे ठेवायची आणि ह्या साईड एक देवस्थान आहे, त्याच्यामुळे त्या साईड पुढं करून ठेवायचा ठेवायचो. आणि पाया पडान घ्या तुम्ही सुद्धा. तर सडसडीत गाराणायचं घातलेला पप्पानी. आणि आता वाडी संपन्न झाली, तर आता आम्ही जेवू शकतो ना पप्पा. तर जेवू शकतो. तर म्हणजे देव भूतनाथ म्हणून आमच्याकडे देवस्थान म्हणजे. तर आम्ही कधी पण उशीर होणे नाही तर काय पण सगळ्याच गोष्टी आम्ही हात जोडतो आणि बाहेर पडतो बिंदास. आणि किती पण कशी पण वेळ असाने आणि कधी पण म्हणजे अपरात्री यायचं असलं सगळेजण आमच्याकडे हात जोडतलेच आणि रखवाली करतलोच 100%. बरोबर काय ना काय कोणत्या ना कोणत्या रूपात. तर मंडळी वाडी ठेवून झालेली. आता परत जाऊया वरच्या घराकडे. आणि आता जो हरकत नाही, आमचं जुना घर कोणाला नवीन असतात आणि माहीत नसत तर हे आमचे माड असत. पहिले आम्ही ह्या घराकडे राहू, आता वरच्या घराकडे राहतो. आणि वाईड अँगलवर आता तर आमचा जरा धुकट दिसतं. खाली आमची विहीर आणि त्याच्या खाली शेती काय करणं नाही. हां घर बांधल्यावरतीच माड लावले. किती वर्ष आले तरी पप्पा माडांगा? 8 होय म्हणजे 8-10 वर्ष झालेली आहेत. तर माड मस्त आहे, तुम्ही बघू शकता. कृषी विद्यापीठमधलेच आहेत होय ना पप्पा? नारळ पण मिळतात आणि व्यवस्थित चांगल्या क्वालिटीचे. तुम्ही बघू शकता 8-1 वर्षात एवढे मोठे झालेले आहेत. आणि जरा लेटचे आहेत, जरा लहान आहेत. तर म्हणजे अशा प्रकारे एवढीच वरच्या घराकडनं म्हणजे रिक्षा तुम्हाला दिसते ना छोटीशी बारीक, तिकडनं तो पट्टा सर्व चालू झाला जमिनीचा. ती आमची जमीन आहे खालपर्यंत तिथपर्यंत पुढे विहीर संपते तिथपर्यंत. आंब्याचं झाड वगैरे सर्व आमचं. म्हणजे पप्पा जे बोलत होते तुम्हाला आता ना, म्हणजे तुमका पप्पा जे आता सांगी होते विहिरीचा. तर म्हणजे पहिली विहीर नाही होती असं, आता घरच नाही होतं विहीर खायना असतली. तर पप्पानी आणि आई ते मामाकडे राहत आणि थाईना आहेत, कारण खालचा घर पाडलेला होता. तर पप्पा आणि आई खाली एकदम खाली खूप लांब असायला, जवळ पण नाही त्यानं खाली असे म्हणजे हांड्यानी पाणी आणि डबरं मारलेलं होतं. त्याच्यानं पाणी आणि त्यांनी घराचं काम सगळं पाणी शिपले नाही. म्हणजे प्लास्टर वगैरे जाऊच्या अगोदर किंवा प्लास्टर झाल्यानंतर पाणी मारतात ना, तर त्या पाणी मारून एवढी मेहनत केली असा आणि या मेहनतीने सगळा उभ्या केलेला असा. तर आता आमका पुढे चालवचा इतकीच गोष्ट आहे. तर जाऊया आता, जास्त बोलणे नाही, पटापट मावशाने का जाऊया. आणि संध्याकाळी जाते आता काय कुठं काही म्हणता नको जाऊ म्हणा, आता गाडीवर आता जाणंही नाही. तर रात्रीच जातले भाडा सोडूक. तर जाऊया वरच्या घराकडे आणि आता जाऊया. आणि दुसरी गोष्ट संध्याकाळी जातले खेळ लागतो, तुमका दाखवते खाली आमचं ग्राउंड आता कशा प्रकारे खेळ आम्ही प्रॅक्टिस करतो. सध्या तर अंडरआर्मच चालू केला, कारण आता तेवढे जण सगळेजण नाही येणं सध्या, कारण कोण शाळेत असत कामाक असत. आज रविवार आज असतील शक्यतो. तर तुमका दिसतं मजा येते. तिथं जाऊया पटापट जेवून घेऊया पहिली गोष्ट. तर मंडई भेटतं तुमका खूप वेळानंतर म्हणजे चायच्या टायमावर. तर मंडई वाजलेत करेक्ट 4:30 झालेले आहेत. आणि आता आम्ही जातो खेळाक. मग जसं तुमका बोललोय तर मी नाही होतंय दुपारी. तर नेमक्या जेवणाच्या टायमावर मला भाडा येईल, म्हणजे आता मतदान होतं तर तडे न्यायचा होता आणूचा होता. तर त्याच्यामुळे मी गेले ग्रॅज्युएट रिक्षा आलो आपल्या कामाक गेलो. तर मंडई जेवण एकदम जबरदस्त होता. कसा होता आई? जेवण मस्त होता. गावठी कोंबड्याचं रस होतं. मावशी आणि पण आता घरात गेले, सगळीच पाहुण्या गेली.
पण ह्याचे पप्पा गेलेत मावशीक सोडून गेले. दिव्या गेला मावशीकडे. आता आम्ही रवलवती का जाणार, हे 2 जण जातात खेळात. म्हणजे आता आता मी आई एकटाच. आता आई काय करतील माहिती आहे, युट्यूब उघडतील नाही तर कामं करतील नाही तर ब्लॉग बघित राहतील आमचेच. मी आमचेच ब्लॉग बघतोय, म्हणजे बघतोय तसे बऱ्यापैकी, पण ते जास्त ते आमचे बघते. म्हणजे आम्ही खय चुकतो, मागच्या याच्यात खय चुकलेलो काय किंवा काय झालेला ते कमेंट आधी वाचते, काय कोणाची काय कमेंट आहे, मग खयतरी काय चुकलेलं असत तर कोणी सांगलेलं असत तर बघते ते नक्की काय झालेला. तर आई आता सांगण्याला रिप्लाय करायचो, जर माका मध्ये टाइम मिळणार नाही म्हणजे कामामुळे रिप्लाय देऊ, तर आईक सांगले आता सगळ्यांना थँक्यू बोलायचा. आणि टाइम नाही म्हणजे पप्पाने काल रिचार्ज मारू सांगले, त्याने आज मारलं. रिचार्ज मारूचा माझ्या लक्षात राहून गडबड, इतकं डोक्यात विचार चालू असतात ना, ब्लॉगचे चालू असतात, काय करूचा तरी चालू असतात, उद्या काय करूचा, भाड्यांची गडबड असतात त्याच्यात. परत काय दुसरी गोष्ट काय सबस्क्राईब त्यांचे मेसेज असतात भेटतो, पण ते काय भेटाकच मिळणार नाही मुळात भाड्यांमुळे, तर राग म्हणू नका. आणि असं काय नाही की इगो वगैरे काही होतो नाही माका, तुम्ही भेटल्यानंतर तुम्हाला जे मागा भेटले त्यांना माहित असतं मी बोलणं माझं कसं आहे, म्हणजे मी पहिल्यापासून असंच असं वाईट वाटतं काय आतुरते ते सांगत असतात आमका भेटायचा आणि नेमके भेटाक मिळणार नाही. आज पण इलेले तर नेमके ते आमच्या बाजूचे त्यांचे पाहुणे एक्सपायर झाले तर त्यांना घेऊन गेलो हो, त्याच्यामुळे नाही तर त्यांना भेटाकच बाहेर पडलो. इतक्यात ते सांगा गेले काय तर रिक्षा लागतली, चल जाऊया. कॉल करा, नक्कीच भेटले. आणि मी काय कुडा सोडून काय जायचं नाही, नेहमी कुडातच असतले. आणि दिवसाचे सगळे माझे जे कामाचे तास असते सगळे मी कुडातच असते. स्टँडवर फक्त तडे नवीन गावात जायत असते आणि त्या गावातली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असते. इतक्याच तर म्हणजे ब्लॉग आवडत असले तर नक्की शेअर करा. आणि कसं भाड्यात तर जाऊच लागतं, कारण जबाबदारी असतात भरपूर, त्याच्यामुळे भाडा सोडून काही जाऊ शकणार नाही असा विषय आहे. तर आता चाय वगैरे सगळा झाला आणि आमचा टाइम पण झाला, ग्राउंड वाट बघता. आई आता सपोर्ट करता की आम्ही आता कामं जातो म्हणजे गाडीवर जाते ना. मी गेल्या वर्षी सगळ्याच्या घराचकडे दिवस गेले होते बऱ्यापैकी, तर लॉकडाऊन नंतर सगळं असं विस्कळीत झालेला होता मंडळी. तर जाऊन आता काय बोलायला उपयोग नाही, बऱ्यापैकी ट्रॉफीची भर पडलेली, ते आता अजून ट्रॉफी येऊ नाहीत या वर्षाच्या मॅचेस. आम्ही जाऊकच नाही, एकच टुर्नामेंट खेळत गेले. त्याच्यानंतर आता बघूया, आता हळूहळू प्रॅक्टिस महत्वाची आहे. गेल्या वर्षी प्रॅक्टिस होती भरपूर, आता प्रॅक्टिस नाही, तर आता जरा टाइम मिळाला का खेळायचा. आणि आता पुढच्या रविवार मिळतात काय माहिती, कारण फोन येत असतात त्याच्यामुळे काय, आणि फोनवरची मी वाडी इमर्जन्सी कोणाचं असलं तर आणि मी टाळा नाही करणे, मी जाते लगेच. मी जेवले नाही तरी चालतं, पण मी टायमावर पोहोचते, कारण कोण आजारी असू शकता नाही तर कोणा अर्जंट जाऊचं असता. आज सकाळी पण भाडा सोडून येताना म्हणजे मला ऑलरेडी उशीर झालेलो, पण तरी सुद्धा येताना मला भेटले बांबारड्यात. तर मंडळी त्यांना जायचं होता रेल्वे स्टेशनवर आणि मी जावते दुसरीकडे, मला गावात यायचं होतं आमच्या अर्जंट. तर तरी पण मी नंतर सोडले, बोलले 10:25 भेटले आणि त्यांची 11:45ची ट्रेन होती आणि त्यांना अर्जंट जायचं होतं, मग सोडले पटापट, जरा फास्ट गेले पण सोडले, पोहोचवले वेळेवर. तर चांगला थँक्यू बोलायला गेले, बरं वाटलं. आणि मोठी गोष्ट म्हणजे ट्रेन चुकल्यानंतर त्यांना आता एवढ्या लांब जायचं होतं, म्हणजे ती गाडी चुकलेली तर परत कधी मिळतली काय माहिती. आणि मुंबईत लांबचा प्रवास होतो, तर त्या एक चांगली गोष्ट केली सकाळी. आणि नंतर ऐसे जरा 5 मिनिटं उशीर झालो, पण काय नाही, जाऊन दे. तर आता जातो आम्ही खेळात, तुमका दाखवते मैदान खाय आमचा, प्रॅक्टिस खाय करतो. आणि आता नुकताच जरा साफसफाई करून घेतलो, तुमका कळताला जाऊया, आता खालीच भेटूया. तोपर्यंत घराकडच्या कार्डात जमणार नाही, पण ग्राउंडवर बरोबर जाते सगळेच करतो. तुम्ही खेळायला जायचं असल्या तरी मंडे घराकडचं करताय, मग खाली जाऊन काम करताय ना, बरोबर तसंच असतं. तर मंडे भेटूया खाली, तोपर्यंत बाय. मंडळी मैदानाच्या जवळपास इलो आम्ही आणि एक शॉर्टकट घेतलो. शॉर्टकट आमका माहिती नाही, वाट फक्त मिळालेली पायवाट. तर म्हटलं जाऊन बघूया, कारण त्या साईडनं रोड जरा लांब पडता, तर खै बाहेर पडता ती बघूया, तर खै बाहेर पडता. बाबू आणि मी चला गेलो, पप्पा गेलेत गाडी घेऊन, त्याच्यामुळे आमच्याकडे गाडी पण नाही. तर जरा ॲडव्हेंचर करतो, धमाक झाला तरी चाललो, तरी झाली ना 12-13 मिनटं कंटिन्यू चालतो. आणि यासाठी खाली ग्राउंड आहे आणि हैसा येऊन ती मळलेली वाटसुद्धा दिसाची बंद झाली आहे, त्याच्यामुळे डिसिजन आमचा रॉंग आहे काय राईट आता ऐकावणार नाही. पण जाऊया, तुमका दाखवते कसा हा ह्या साईडिक. तर जसं की बोललंय असा या साईडनं मी इलो, आता सगळं जंगलच दिसतं आमच्याकडे तुमका. त्या झाडांच्या त्यासाठी मोको एरिया दिसता, त्यासाठी ग्राउंड आहे. कुत्रे दिसतात, कोणतरी हा वाटतं. हे बघा, या मळलेल्या पायवाटीची गोष्ट तुमका सांगी होते मी. लेट्स गो. असं वाटतं वाट, बघूया खय पोचलो. ओके, जवळ वाटतं म्हणजे वाईट. आम्ही फाइंड आउट केलो आणि पोचलो. इलो मरे बाबल्या, दुसऱ्याच्या कम्फर्ट दिलो पण कोणच्या तरी. काय रे, बाबूच्या पायाला लागलेला आहे काटा. जाऊ
पोचलो काही नाही इलो ते माहीत नाही पण इलो तो बघा दादा त्यासाठी बारीक गाडी. फायनली मैदानाकडे पोहोचलो आणि या सगळ्याचा तुम्ही बघताय प्लेनच्या प्लेन. या सगळं पूर्ण मैदान ओरमचाच पिझ्झा. तर आता सध्या मी अंडरआर्म घेतो कारण कोण नसतं त्याच्यामुळे. तर मंडळी बघू शकता. आणि ही त्या दिवशी आग घातलो आम्ही. तर साफसफाई केलो थोडी कारण या साईडिंग ना झाडं त्याच्यामुळे खूप जण असल्याशिवाय आग घालूक नको. सगळ्या जाताला पेटान. सो लेट्स गो. इलेले असत 4 जण तर दिसतं तेच ऑलरेडी. 3 जण 4 जण एक छोटं असा म्हणा 3 जण. जाऊया मैदानाकडे. मी बाबूच्या पायाला लागलो काटतो. चप्पल हातातच घेऊन येलो. कोण येतात काय माहिती. अंडरआर्म खेळ काय जास्त लोकांची गरज पण नाही तशी पण बघू गेलात तर तुम्ही. तर मंडळी मॅच तर चालू झाली आणि आमची इथे फिल्डिंग पहिली कारण आम्ही टॉस हरलो. त्याच्यामुळे अर्जुन या साईडिक मी या साईडिक शुभू. तर बघूया आता बॉल येता काय नाही. गेलो त्या साईडिक शुभूकडे 4 रन्ससाठी. परत एकदा नेक्स्ट बॉल आउट ऑफ गेलो. त्या साईडला काय झालं. तर मंडळी अशा प्रकारे आपली खेळी संपुष्टात आलेली आहे. आता संपलेली आहे. आता सर्वेश आमचा युवा खेळाडू आमचं. तर मंडळी ही काठी दिसतं तुमका ही नोची लाईन आहे. त्याच्यानंतर आम्ही अंडरआर्म आमच्याकडे लॉक हँड क्रिकेट जास्त चालता. तर पुन्हा तुम्ही बघू शकता टाकले तसो. आणि पोरगो नवीन शिकता. तर हिल्यापासून दाखवकच नाही होते. तर फिल्डिंग गेली एकदा. तर बऱ्यापैकी बॅटिंग दाखवतो प्रयत्न केलोय. किती आले अर्जुन साधारण. हो 43. तर मंडळी लेट्स गो. परत एकदा षटकार. A few moments later. तर मंडळी फायनली तुमका भेटते मी रात्री 11 वाजता. तर खेळात गेल्यानंतर जरा मित्रासोबत अर्जंट गेले त्याच्यामुळे ब्लॉग पुढे कंटिन्यू करू गावाक नाही. तर काही गेलेत आपण तुमका एक दिवस कळतच लवकरच कळताला नक्कीच. तर आना पण इल्लो. आना पण बरोबर होतो. तर एकत्रच गेलेलो. तर जरा मका येऊन नंतर भाड्याक जायचं होतं त्याच्यामुळे पटापट गेलो आणि ब्लॉग पण करूक नाही. आणि जरा टायमावरच येले करेक्ट. मी ज्या भाड्याच्या टायमावर यायचं होतं त्या टायमावर करेक्ट घराकडे पोचलो आहे. 1-2-3 मिनटं लेट झाले पण गेलो. त्याच्यामुळे घाईघाईत असल्यामुळे ब्लॉग करूक नाही कारण तो ब्लॉग पण नंतर घाईघाईतच जाणार होतो. तर आता 11 वाजलेत आणि आत्ता कुडातना भाडा सोडून नेलं. आणि बघा काहीतरी खातात. काय खातात आई. चायनीज आईच्या आवडीचा पदार्थ ट्रिपल राईस. तर एक फुल राईस घेऊन येल्लंय आई गाणी आवडता मनात. तर मंडळी कसं आहे राईस. बरा बरं.
चायनाटाऊन मधनं आलेले आज कुडामध्ये कोण असाल तर चायनाटाऊन सगळ्यांना माहिती आहे. तर 11 वाजता हे खात आहेत. माझी वाट बघत होती मगाशी मी बोललो तर वेळ लागेल म्हणून पार्सलला. तर भाडं वगैरे सोडून झालेलं आहे. जेच भाडा सोडून झालेला असा काय झोपेत नव्हतं पण चायनीज झोपेत नवटान पण खाऊ शकता मंडळी. तर त्या मच्छच्या पार्टसाठी जरा सॉरी ब्लॉग कंटिन्यू करू गावाक नाही खेळात गेलेलो होतो. तरी पण थोडंफार दाखवतो प्रयत्न केलाय. अजून काय प्रॉपर ग्राउंड व्यवस्थित जाऊक नाही जसा साधारण असा तसाच. अजून आग वगैरे घालूची असा म्हणजे आग पेटवची सगळीकडे व्यवस्थित साफसफाई करूची. त्याच्यानंतरच ताप बरा दिसताला लांब असा खाली नदीच्या एरियाच्या तिकडे. तर बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. आणि आता गाडी काय आज धुलेली नाही. गाडी आता सकाळी मला पाणी मारू काय कारण आता वाजले 11. उद्या मग एकट्याकच धुवू ही गाडी. बाबू जातलो कॉलेजात जसं की बोललो त्यांचे डे चालू झालेले आहेत नाही उद्यापासून. उद्या कसलो तो ब्लॅक अँड व्हाईट उद्या ब्लॅक अँड व्हाईट डे मंडळी. ब्लॅक अँड व्हाईट डे उद्या. सफेद शर्ट काळी पॅन्ट आणि सफेद बूट शूज. बूट नाही आमच्याकडे बूट नाही शूज. तर मंडळी आय होप तुमका आजचं ब्लॉग नक्कीच आवडलं असतं. जो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय तर मंडळी आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.